आणि नाडू पाणी नमस्कार. मोर्जी गावातील या ठिकाणी त्या अरबी समुद्रावर 5 दिवसाच्या श्री गणपतींचं विसर्जन या ठिकाणी आता चालू आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं असेल 250 जवळजवळ गणपती जे आहेत ते गणपती या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी आता विसर्जन या उत्सवासाठी आणि या विसर्जनासाठी बघण्यासाठी भरपूर लोक गर्दी झालेली आहे. नातेवाईक आलेले आहेत, बाहेरचे देशी परदेशी अशा प्रकारचे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि हा आनंद जो आहे तो आनंद सगळे लुटत आहेत. तिकडे तो अरबी सागर आणि इकडे हा सगळा आता जनसागर आपल्याला पाहायला मिळतो आहे. हे एक आपल्या गावचं एक वैशिष्ट्य आहे की सगळे एकत्र येऊन गुण्यागोविंदांना मानत आहेत आणि गुण्यागोविंदांना या ठिकाणी हा उत्सव जो आहे तो साजरा करत आहेत. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.